हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला मेथीची भाजी दाखवणार आहे कशी करायची. तर हे बघा, मी साहित्य घेतलेलं आहे. मिरची घेतलेली कट करून, लसूण, कांदा कापून घेतलेला आहे आणि मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे. तर आपण स्टार्ट करू आपला व्हिडिओ. तर प्रथम मी जिरं घालणार आहे थोडं. त्याच्यानंतर लसूण टाकणार आहे. आता आपण लसूण लाल झाला की त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची. मिरची झाली की कांदा घालायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला. कांदा छान भाजून घ्यायचा आपल्याला. तर मित्रांनो, आपला कांदा तळून झालेला आहे. आपण त्याच्यात थोडीशी हळद घालणार आहे. तुम्ही घातली तरी चालते, नाही घातली तरी चालते. एक मी चवीनुसार थोडीशी घालते. आता आपण टाकून घेऊ मेथी. मेथी ही स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे. आता आपण याच्यात टाकणार आहे मीठ. मीठ हे चवीनुसार. मीठ घालून झालेलं आहे. जर कोणाला शेंगदाण्याचा कूट किंवा टोमॅटो टाकायचा असेल तरी चालेल, तुम्ही टाकू शकता आवडीनुसार. आपण त्याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घालू. तर मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हे पण तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकला तरी पण चालेल. मी घालते, छान लागतो. आपण थोडा 2 मिनिटं झाकून घेऊ त्याला. मित्रांनो, झालं. चला मित्रांनो, आता पाहू आपली भाजी झाली असेल. तर बघा, आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी. तर आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही याला चपातीसोबत खावा, भाकरीसोबत खावा. भाकरीसोबत छान लागते मेथीची भाजी आणि भाकरी. तर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि मला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.